हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण PV सिंधू अँड आयकॉन ऑफ सक्सेस या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत. आणि हा जो लेसन आहे, इंग्लिश वर्कशॉप आहे, तो 8th स्टँडर्ड इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातील आहे आणि याचा क्रमांक आहे 4.2. सो लेट्स स्टार्ट टू सॉल्व दिस इंग्लिश वर्कशॉप. पण जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर पटापटा चॅनलचं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या अनमोल कमेंट्स मला पाठवत जा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो किंवा तुमचे काही सजेशन असतील तर मला सांगत चला. तर इंग्लिश वर्कशॉपची सुरुवात आहे. फर्स्ट क्वेश्चन ना, कम्प्लीट द वर्ड्स बाय फिलिंग इन द मिसिंग लेटर्स. आता मिसिंग लेटर्स कोणते कोणते बघा. सगळ्यात पहिला एनहान्स मधला एन मिसिंग आहे, फीचर मधला ए मिसिंग आहे, लॉन्च मधला ए मिसिंग आहे, नोट वर्दी मधला ई मिसिंग आहे आणि मेंटॉर मधला ई मिसिंग आहे, आयडेंटिफाय मधला टी मिसिंग आहे. सो नाउ द बी क्वेश्चन इज make as many 3-letter and 4-letter words from the word contemporary. ओके, तुम्हाला असा प्रश्न 101% येतो. आता 3-letter 4-letter मी तुम्हाला भरपूर शब्द इथे दिलेले आहेत, बघू शकता. 3-letter वर्ड्स आहेत कॅप, आर्ट, कॅन, कार, कॅट, कॉय, ट्राय, नॉर, नॅप, नेट, वन, पाम, अँड, आर्म, एनी, ऍक्ट. ओके, आणि 4-letter वर्ड्स जे आहेत ते आहेत केम, कोन, आर्टी, केन, एकर, कॉपी, अर्न, मनी, मीट, रोम, टीम, रेंट, पार्ट, रेअर, इयर, रूट, टॉन, यान, पुअर आणि प्रे. असा कुठला शब्द आहे का की तुम्हाला त्याचा अर्थ कळतच नाहीये? असे कुठले शब्द असतील की जे तुमची आधी खूप नवीन असतील आणि अरे हे पण शब्द होतात माहित नसेल तर मला प्लीज कमेंट करायला, म्हणजे मला कळेल की मी तुम्हाला किती नवीन शब्द सांगितलेत ते. सेकंड क्वेश्चन आहे, मेक सेंटेन्सेस ऑफ युअर ओन युझिंग द फॉलोइंग फ्रेजेस अँड इडियम्स. हाही प्रश्न आपल्याला खूपदा येतो, त्यामुळे ह्या फ्रेजेस आणि इडियम्सकडे दुर्लक्ष नाही करायचं. याचा अर्थ समजून घ्यायचा आणि सेंटेन्समध्ये कन्स्ट्रक्ट कसं करायचं ते नीट समजून घ्या. ओके, टू एनहान्स फर्दरचा अर्थ काय? इन ऍडिशन, वाढ करणे. टू अ ग्रेटर डिग्री ऑर एक्सटेंट, मोठ्या प्रमाणात किंवा जास्ती प्रमाणात वाढ करणे. आता याचा वाक्यात उपयोग आहे दिस ड्रेस एनहान्स फर्दर युअर लुक. ओके, फुल स्टॉप दिलेला आहे आपण इथे. टू लॉन्च, लॉन्चचा अर्थ आहे स्टार्ट और सेट इन मोशन. त्याचा वाक्यात उपयोग आहे द लॉन्च ऑफ न्यू कॅम्पेन अगेन्स्ट ड्रिंकिंग अँड ड्रायव्हिंग. ओके, सो इथे फुल स्टॉप आहे. सी आहे टू क्रिएट हिस्ट्री. याचा अर्थ आहे टू डू समथिंग दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट ऑर फेमस. वाक्यात उपयोग करूयात 1983 कपिल देव क्रिएट हिस्ट्री. पुढचं सेंटेन्स आहे पुश द एनव्हलप. याचा अर्थ आहे अप्रोच और एक्सटेंड द लिमिट्स ऑफ व्हॉट इज पॉसिबल. ओके, तर इथे वाक्यात उपयोग बघा, वी विल कीप ट्राइंग टू पुश द एनव्हलप आर मार्केट डिमांड्स इट. ओके, नेक्स्ट आहे वीक इन अँड वीक आउट. आता याचा अर्थ काय बघा. मीनिंग एव्हरी वीक फॉर मेनी वीक्स फॉर अ लॉंग टाइम विदाउट स्टॉपिंग ऑर चेंजिंग. आता याचा वाक्यात उपयोग आहे ही हॅज बीन वर्किंग वीक इन अँड वीक आउट विथ नो वेकेशन. पुढचा आहे एफ, टू कम आउट ऑफ. याचा अर्थ होतो इमर्ज, बिकम नोन. वाक्यात उपयोग लॉट्स ऑफ इंटरेस्टिंग बुक्स आर कमिंग आउट. पुढचा प्रश्न आहे प्रिपेअर अ प्रोफाईल फॅक्ट फाईल ऑफ PV सिंधू युझिंग द फॉलोइंग पॉइंट्स. आता पॉइंट्स दिलेत आपल्याला. फॅक्ट फाईल म्हटलंय म्हणजे जे खरं आहे तेच लिहायचंय, कुठल्याही प्रकारे मनाने काही ऍड करायचं नाहीये बरं का. त्यामुळे आपण हे सगळे डिटेल खरे खरे लिहिणार आहोत इथे. याचं उत्तर लिहा. फुल नेम पुसरला वेंकटा सिंधू. ओके, डेट ऑफ बर्थ आहे द इयर 1995. फादर आहे PV रामन्ना, मदर आहे P विजया. नेटिव्ह ऑफ म्हणजे कुठची ती आंध्र प्रदेश. स्टार्टेड बॅडमिंटन ऍट द एज ऑफ 8. फर्स्ट कोच होते त्यांचे मेहबूब अली. सेकंड कोच पुलेला गोपीचंद. अँड द फर्स्ट मेजर अचीवमेंट ॲज ज्युनियर द 5th सर्वो ऑल इंडिया रँकिंग चॅम्पियनशिप फॉर अंडर 10 कॅटेगरी. पुढचा आहे फर्स्ट इंटरनॅशनल वोन अ ब्रॉन्झ मेडल ॲट द 2009 सब ज्युनियर एशियन बॅडमिंटन चॅम्पियनशिप हेल्ड इन कोलंबो. ऑनर्स रिसिव्ड, काय काय त्यांना पारितोषिके मिळाली बघा. अर्जुन अवॉर्ड 2003, पद्मश्री 2015, राजीव गांधी खेल रत्न अवॉर्ड 2016. ग्रेटेस्ट विन आहे इन 2016, वोन सिल्वर मेडल इन द फायनल्स इन द रिओ ऑलिम्पिक्स. खूप अभिमानाची गोष्ट आहे.
her great strengths, her attitude and the never say die spirit. Question 4 बघूयात. क्वेश्चन 4 आहे आन्सर इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. आता इथं उत्तर आपल्या मनाने लिहायचे. आपण फटाफट याची उत्तरं लिहूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे व्हॉट मेड सिंधू टेक अप बॅडमिंटन ॲट द एज ऑफ 8. कशामुळे तिला बॅडमिंटन खेळायचं वाटलं की बॅडमिंटन मध्ये गेली. उत्तर आहे पुलेला गोपीचंद वोन द ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन championship in 2001. Sindhu was just 8 years old. Then she used to play volleyball. Gopichand's victory inspired her to play badminton. Second question is what were Sindhu's achievements till she was 14 years old. आता आपल्याला विचारले 14 वर्षाची होईपर्यंतचे अचीवमेंट्स काय काय होते. आपण आता लिहूयात. Sindhu's first major achievement came in the form of the 5th Servo All India Ranking Championship for under 10 category. She also won doubles title at the IOC All India Ranking Krishna Khitan All India Tournament, the Sub-Junior Nationals and the All India Ranking. When she was under 13 categories, Sindhu won the gold medal in under 14 category at the 51 किंवा 51st National School Games in India. These were Sindhu's achievements till she was 14 years old. लिहायला तुम्हाला एवढे कष्ट पडतात, तिनं तेवढं सगळं मिळवलंय, त्यामुळे सगळं उत्तर नीट लिहा. पुढचा प्रश्न आहे व्हॉट हिस्ट्री वॉज क्रिएटेड बाय पी व्ही सिंधू इन 2016. व्हॉट वॉज हर विक्ट्री इन द फॉलोइंग इयर. आता 2016 साली तिने काय इतिहास घडवला होता. उत्तर आहे इन द इयर 2016 ब्रॉट हर अनादर अचीवमेंट of winning the Malaysia Masters Grand Prix Gold Women's Singles title where she defeated Scotland's Christy Gilmore in the final. In August, she reached the semi-finals of the women's singles event at the 2016. Sindhu created history by reaching the finals after beating Japan's Nozomi Okuhara in the women's singles semi-final in the Rio Olympics. She won a silver medal in the finals. In 2016, she received the Rajiv Gandhi Khel Ratna Award. कसलं भारी ना. आता क्वेश्चन नंबर 4 बघा. What are the positive character traits of PV Sindhu? तिच्या व्यक्तिमत्वातल्या चांगल्या गोष्टी आपण सांगणार आहोत. PV Sindhu's positive character traits are her dedication and commitment to the sport. The most striking feature in Sindhu's game is her attitude and never say die spirit. म्हणजे हार नाही मानायची वृत्ती सगळ्यात महत्वाची आहे. क्वेश्चन 5 बघूयात आपण. व्हॉट रोल डू सिंधूज पॅरेंट प्ले ड्युरिंग हर इम्पॉर्टंट मॅचेस. आई वडिलांचे काय भूमिका होती बघूयात आपण. Sindhu's parents play very important role. They give wise guidance every time. When she goes for national level tournaments, they accompany her there. When she practice and play, they tell her what she is doing. Her dad gives her a summary of how she plays and it is very helpful. Question 6 is what message does Sindhu convey in the last paragraph. काय message दिलाय बघा तिने. According to the Sindhu, if he or she is one of the top players and does not play well and loses in the first or second round, he naturally feels bad. But he needs to come out of the situation and then practice hard and identify his or her mistakes and learn from it. Of course, it takes time to come out of it, but he or she need to cope up with. Sindhu conveys this message in the last paragraph. Question 5 है. Imagine that PV Sindhu has recently won very important tournament at international level. Frame an email on behalf of your school to congratulate her. Use the proper email format. आता ईमेल टाकायचं आपल्याला. किती जणांनी आतापर्यंत ईमेल पाठवला आणि कोणाला पाठवलाय. चला. सो तुम्हाला मला ईमेल पाठवायचा आहे का. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मी माझा ईमेल आयडी देईल, तुम्ही मला ईमेल पाठवा. सो ईमेलचा एक फॉर्मॅट असतो तो आपण फॉलो करायचा आहे. आपण आता मेल लिहितोय. फ्रॉम लिहायचं. कोण पाठवतोय. गणेश पाटील gmail.com. नेट टिल हायस्कूल स्कूलचं नाव लिहायचं. टू pvsindhu@gmail.com. डेट लिहायचे थर्सडे 13 जानेवारी 2022 23 जे तुम्हाला पाहिजे ते लिहा. सब्जेक्ट कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन विनिंग badminton tournament. Okay, dear Miss Sindhu, please accept our congratulations on behalf of our school, Tilak High School, Pune. Your recent win in Malaysian badminton final is really commendable
Your exemplary success will always inspire our young players. It is a great achievement in future. Regards, Ganesh Patil, Tilak High School. So in this way you have to write an email. So in this way we have finished this workshop. लँग्वेज स्टडीसाठी आपण वेगळा व्हिडिओ करणार आहे. तुमच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ करून पाठवते लगेच. आणि इथे आपला व्हिडिओ संपला. व्हिडिओ आवडला का? आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.